रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करते. आणि आज आहे दुसरा दिवस, म्हणजे मी काल मुंबईवरून गावी आली. काल पण मी भरपूर कामं केली, मला खूप आनंद झाला. या लोकांबरोबर मी वरती आडीत गेली, मस्त वावर केला, माझ्याने जमतील तेवढे मी काजू वगैरे पाडले किंवा जमा केले म्हणा, काही म्हणा, जसं जमेल तसं केलं मी. आणि आज आहे दुसरा दिवस. तर आज बहिणीने काय केलं माहिती आहे, कालच म्हणजे त्यांना एक कोवळा फणस भेटला होता आणि कोवळ्या फणसाची आज ती भाजी करून दाखवणार आहे. आज रेसिपी भरपूर असणार आहेत, कारण काल आपण जे काजू ओले काजूचा गर काढून ठेवला होता त्याचीसुद्धा भाजी करायची आहे. पण त्याच्या अगोदर आज वहिनी आहे ना कोवळा फणस आहे ना, त्याची भाजी कशी करतात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इथे वहिनीने हा कोवळा फणस घेतला बघा, काल त्यांना तो कोवळा फणस मिळाला झाडावरून त्यांनी काढला. आणि आता ती त्यासाठी त्या फणसाच्या भाजीसाठी आता ते गरे वगैरे प्रॉपर करणार आहे, म्हणजे प्रिपरेशन करणार आहे. तर आत्ता इथे वहिनी बसलेली आहे, मोठी वहिनी, आणि ती आपल्याला आज कोवळ्या फणसाची भाजी ना वहिनी, कोवळ्या फणसाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी दाखवणार आहे करून. तर तिने त्यासाठी काय घेतलं आहे, ते विळी घेतली आहे, पेपर घेतले आहेत 2-3 न्यूजपेपर, एक सूप घेतला आहे आणि वेस्ट कचरा टाकायसाठी एक असं टब घेतलेलं आहे. आणि ती आता काय करणार वहिनी, तू कोवळे गरे काढतोस ना, हे कापायचं सारखंड असे म्हणतात ना, हा टाकायचे आणि गरे घ्यायचे. अच्छा, हे बघा, पण त्याची ती वरची ती लाईन नाही काढत, तू काढायची नंतर नंतर. अच्छा, हा आता ती काय करते, फक्त हा फणस पटापट कापून ना त्यातले जे कोवळे कोवळे गरे आहेत ना ते गरे ती बाजूला काढणार आहे. डी खा ना त्याला, डी खाय त्याला, असं कापून ना बाजूला ठेवायचं. हा आणि नंतर मग साला काढायची तिथे. अच्छा, हे तुम्हाला विळीवरच कापावं लागणार, सुरीवर वगैरे हे जमणार नाही प्रॉपर. हे विळीवर कसं, ह्यांच्या ह्या विळी ठरलेल्या असतात, काजू कापायला म्हणा फणस कापायला, ही त्यासाठी ठेवलेली विळी असते. तर या विळीवरून तिने असे हे गरे काढलेले आहेत कापून कापून. आणि तिने हाताला तेल लावलं आहे, ते तुम्ही मेन्शन करा तिकडे. तेल जर तुम्ही लावलं नाही ना तर तुमच्या हाताला सगळा तो डीक लागणार त्या फणसाचा आणि धड तुम्हाला काही करता येणार नाही. फणस बरंच कोवळं ना, एकदम फटाफट निघतं, जून नाही आहे. आणि भाजीसाठी कोवळाच फणस घेतात, जून नाही. हे बघा ती काढते ना, ते पटकन शिजत पण चांगलं. कोवळा असला की कोवळा शिजत नाही चांगला, वेळ लागतो शिजायला. हा कोवळा, मग कोवळ्या फणसाची भाजी कशाक म्हणतात ती, जरा म्हणजे घोटी कशी जून नाही झालेली असते. अच्छा, त्याच्या आट्या असतात त्या कोवळ्या असतात म्हणून तो कोवळा फणस. ओके, हे बघा ही घोटी असते ना, हा चांगली जून नाही झाली बघा, हा कोवळी एकदम. अच्छा, साल निघतं त्याचा, साल निघतो, साल निघतं म्हणजे तो फणस कोवळा आहे. कोवळा आहे आणि साल निघत नाही ना तो जून असतो. अच्छा, ती पोडूची लागते बघा धोंड्याने, हा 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 हा, दगडाने आपण पोडतो. तो फणस पूर्ण प्रॉपर पिकलेला असतो, म्हणजे त्यातले गरे खाण्यालायक असतात, गोड असतात, एकदम पिवळे असतात, मस्त असतात पिवळे. फणसात पण दोन प्रकार असतात, एक बरका फणस, एक कापा फणस. कापा फणस खूप चांगला असतो, बरक्या फणसाच्या आपण साठ्या करू शकतो, पण त्याला पण मेहनत आहे, मेहनतीशिवाय काहीच नाही आहे, खूप मेहनत आहे त्याला. आजूबाजूचा नजारा बघा तुम्ही, किती मस्त झाडी आणि ना वरती मी तुम्हाला बोलली ना, हे बघा हे मांडव असं घातलंय बघा वरती, दिसलं असं छान मांडव घातलंय त्यांनी, मांडवच म्हणतात ना वहिनी का, मांडवच, मस्त मांडव घातलंय. आणि इकडे तुळस बघा किती मोठी तुळस आहे ती, छान वाटतं वातावरण. आणि या सावलीत बसायला खूप मस्त वाटतं, मी काल आली आहे ना तेव्हापासून मला असं खूपच मस्त वाटतं, एकदम माझा जीव थंड झाला एकदम पूर्ण. आणि आजूबाजूला पण खूप शांतता आहे, फक्त पक्ष्यांचे आवाज आहे. आणि घरी कोण नाही आता, वहिनी आणि आम्हीच आहोत, कारण छोटी वहिनी वरती गेली आहे तिकडे काजू काढायला. मी संध्याकाळी जाईन, आत्ता मी म्हटलं ही भाजी करते तर भाजी बघूया आपण ही कशी करते ती. आम्ही संध्याकाळी जाणार काजू काढायला, संध्याकाळी आडीत ना पण वरती. तर इथे भाजी साफ करता करता ना वहिनी मला एक दुसरी पण रेसिपी दाखवते, दाखवते म्हणजे सांगते मला, ती इथे प्रॉपर करत असते की काय काय कसं कसं करायचं वगैरे. तर इकडे बघू शकता तुम्ही, मस्त खूपच छान शांत वातावरण आहे. दिसली वहिनी, दिसली ना, तुम्हाला काय सांगणार आहे आता, मुळ्याचं सार करायचं. हा मुळ्याचं, हा किसायचं, हा मुळ्याचं सार कसं करतात ना ते ती मला सांगते. म्हणजे आम्ही इन शॉर्ट आता गजाली मारतोय, तर तुम्ही पण ऐका आमच्या गजाली. काल मी आली ना तेव्हा तिने ना मुळ्याचं सार केलं होतं, म्हणजे मुळा असतो ना सफेद मुळा, त्याचं सार केलं होतं मच्छीचं वाटण घालून. इतकं टेस्टी झालं होतं ना, खूपच छान झालं होतं. तर ते मी तिला सांगणार आहे की मी असेपर्यंत एकदा परत कर, म्हणजे मला त्याची रेसिपी तुम्हाला पण शेअर करता येईल. आणि खूप छान असतं सार ते. आणि आम्ही आता इथे बसतो आहे,
आणि गजाली मारते तर तुम्ही पण आमच्या. तर इथे आता आम्ही काय करतो माहिती आहे, दोघी जणी हे जे फणस कापले आहेत ना वहिनीने गरे, हे बघा हे गरे आहेत सगळे, ते गरे आता मी पण तिच्याबरोबर गप्पा गोष्टी करते आणि हे गरे फटाफट साफ करते. ह्याला खूप डीक आहे, हाताला मी आधी तेल लावून घेते. वहिनीने झाला फणस संपवला सगळा साफ करून ना गे झाला आता कापून. आता हे बिया वेगळ्या काढणार ना पण तू असे हे बघा असे सोला असे घोटे ह्याच्यात टाकायचे फक्त त्याच्यातच फक्त हे दोरे काढायचे ना पाते काढायचे ना पाते आहेत ना हां गरे वगैरे साफ करून झाले. थोडासा शेवट राहिलाय तो वहिनी करते, कारण मी आता हात धुतले, माझ्या हाताला सगळं मी तेल लावून घेतलं होतं ना. तर आता गरे भरपूर झाले, सुबर झाले, दाखवते तुम्हाला. इकडे आपले फणसाचे गरे तयार झाले आहेत भाजी करायसाठी आणि वहिनीने तेवढे बसून सगळे साफ केले. झाले ना वहिनी, आता थोडेसेच आहेत ना, आता फोडणेकच घालायचे. हे बघा झालं, आता थोडेसेच आहेत, बाकी हा सगळा निघालेला कचरा आहे चारखंड. हे बघा आणि आता वहिनी पण हे करून उठेल आणि भाजी करायला होईल वहिनी. आता वहिनी ते तू आता गरे धुवून घेतलंस ना सगळे, आणि ते आता कांदा चिरून फोडणी घालायचं आहे. मसाल्यावर करणार तू मसाल्याचा मेनू असणार आहे फणसाची भाजी आणि सुक्या जवल्याचं सार, म्हणजे लाल मिरची घालून ना सुक्या जवल्याचं सार बनवतात. खूप मस्त लागतं, टेस्टी लागतं, म्हणजे ते कॉम्बिनेशनच आहे फणसाची भाजी आणि सुक्या जवल्याचं सार. तर आता वहिनी साराची पण तयारी करते तर ती पण बघूया आणि भाजी फोडणीला देईल ते पण बघूया. तर मच्छीच्या सारासाठी तिने हा हे बघा लाल मिरची धने आणि लसूण आहे ना वहिनी, आणि आता ह्याच्यात तू सुखं खोबरं आपलं सॉरी घेणार कांदा घेणार ओला खोबरं आणि थोडासा कांदा, म्हणजे जे मच्छीला वाटण काढतो ना आपण सेम तसंच लाल. तर आता इथे वहिनीने फणसाची भाजी आता फोडणीला घालायला घेतली आहे, त्यासाठी तिने मोठे दोन कांदे घेतले ना, मध्यम आकाराचे घेतले ना वहिनी, दोन कांदे बारीक कापून घेतले आणि ते कढीपत्ता घेतला आहे तिने. आणि एका टोपात तिने बघू शकता तुम्ही, एका टोपात तिने असं तेल घेतलं आहे, एक ते दोन पळी तेल घेतलं आहे, गॅस फास्ट केला आहे तिने. आणि आता त्या गरम झालेल्या तेलात ती कांदा आणि कढीपत्ता, कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत ती परतून घेणार. गुलाबी झाला ना हा, त्याच्यात घरगुती मसाला ना मालवणी मसाला. तुम्ही बघू शकता मसाला पण तिथे तयार ठेवला आहे, ती सगळं असं जवळ घेऊन बसते, म्हणजे कसं चुलीवर जेवण करताना 100 वेळा असं उठत बसायला नको. आता हा कांदा असा किती टाकतो सरी, 2-3 चमचे टाकलाय तिने मालवणी मसाला. आणि त्यावर ते आपण धुतलेले हे जे फणसाचे गरे आहेत ना ते टाकते ती नाही गे. मग जवला कधी टाकणार वहिनी? आता घालते पाणी घातले ना. हे बघा हे असं मस्त ढवळून करते सगळं, हे असं ढवळून घेतलं तिने गरे टाकून, मसाला कांदा कढीपत्ता सगळं एकत्र करून घेतलंय. मीठ घालते थोडं चवीनुसार एकदा असं एकाच वेळेत ना. आणि ते वाफे शिजवणार की पाणी टाकणार? पाणी टाकणार. पाणी घालते अंदाजे किती घातलं सरी अंदाजे पाणी? एक तांब्यावर एक ग्लास किंवा 2 ग्लास पाणी घातलंय तिने असं. आणि ते असं झाकून ठेवणार ती ना, एवढं घालायचं. हा म्हणजे 1-1.5 ग्लास पाणी घातलंय तिने.
तर आता इथे वहिनी आपल्या फणसाच्या भाजीत घालायला सुका जवला काढलाय तिने, आणि सुका जवला असा हे बघा इथे वरती हा हुक दिसतोय, त्या हुकवर त्याची पिशवी अशी टांगलेली असते कारण मांजरं असतात ना मग ते उड्या मारतात नाही तर. तर आता वहिनी एक अंदाजाने थोडासा असा सुका जवला घेणार, एकदम बारीक हां एकदम बारीक जवला ना वहिनी, बारीक एकदम बारीक जवला घेणार आहे, तो स्वच्छ धुणार आहे त्या वाडग्यामध्ये, त्या वाडग्यात ती आता घेणार तो जवला काढून. हे बघा ताजा जवला एकदम या वर्षीचा. तरी तिने दोन ते तीन मुठी सारख पण हेच घेतलं, हेच घेते सारख हा, म्हणजे दोन ते तीन मुठी तिने जवला घेतलाय, बारीक जवला एकदम स्वच्छ आहे पांढरा शुभ्र. आणि आमच्या मनी मऊ ना, मनी मऊ साठी पण रोज लागतो, म्हणजे त्यांना ते भातात कोलसवून दिलं ना तर मांजर मस्तपैकी जेवतं मग, म्हणून ते लोक आणून ठेवणार. मी आता मुंबईवरून येईन ना तेव्हा नक्की घेऊन येईन मी, आणि तिकडे आपली तोपर्यंत भाजी वाफेवर शिजते. हे बघा मी तुम्हाला बोलली ना, हे असं खूप उंचावर मच्छी टांगावी लागते नाही तर मांजर उडी मारून मारून ना उंची कमी. मा वहिनीची उंची कमी, वहिनीने सपोर्ट घेतला, दोन पाठ ठेवले एका खाली. वहिनी इथे साराची तयारी करते ना वहिनी, साराची ते तुम्हाला दाखवलं ना मी इथे. हे बघा ही मिरची वगैरे, ही बघा ही मिरची तिने अशी भिजत ठेवली आहे, आणि इकडे तिने नारळ घेतला आहे, ओला नारळ आहे, एक टॉमॅटो आणि दोन छोटे कांदे आहेत. आता हे सारासाठी आणि थोडंसं भाजीसाठी ती खोबरं किसून घेते, ओलं खोबरं. थोडस भाजी हा बारीक कापायचं, भाजीत घातलं ना मग काय लागत नाही, वर टाकायचं भाजीवर. आता ही भाजी इथे आपली बऱ्यापैकी वाफेवर शिजत आली, आणि इथे वहिनीने तुम्ही बघू शकता हा बारीक जवला धुवून घेतला ना सारासाठी आणि मच्छी भाजीसाठी घेतलाय, त्यातला अर्धा ती आता ह्या भाजीवर टाकणार आहे, म्हणजे फणसाच्या घराची आपण जी भाजी केली ना कोवळ्या फणसाची, त्याच्यात तिने असा हा सुका जवला टाकलाय धुवून स्वच्छ, आणि आता ती तो पण पूर्ण असा मिक्स करणार. बस होईल का एवढ्या भाजीला वहिनी, हां बस. आता हे सारासाठी तिने जे वाटप काढलंय ना ते पण सुक्या मच्छीचं सारच करणार ना तू, हा त्याचं वाटण ती टमाटो कांदा लसूण लसूण आणि लाल मिरची आता त्याचं वाटण करायला चालली ती. ओके आता आपण भाजी जरा उघडून बघूया कितपर्यंत शिजत आली आहे ती. गरम आहे मला कपड्याने इतकं झाकण उघडावं लागेल. मस्त ते सगळे गरे बऱ्यापैकी नरम पडले आहेत एकदम. एक टोप ठेवून त्याच्यात तिने एक चमचा तेल घातलंय, आणि फोडणीला ती आता लसूण आणि लसूण अख्खीच देतस तू, हा लसूण आणि कढीपत्ता फोडणीला दिला तिने, आणि आता ती बनवणार आहे सुक्या मच्छीचं लाल मिरचीत केलेलं सार. त्यात ते वाटण तिने पूर्ण असं ओतलेलं आहे बघा, आता ते मस्त ती उकळायला देणार आहे. मच्छी कधी घालणार तू त्याच्यात, आत्ता की उकळल्यावर? कोकम घालूया मीठ घालूया. अच्छा आता मीठ टाकल्यानंतर वहिनीने दोन तीन कोकम टाकले आहेत ना वहिनी, कोकम किंवा आंबा वगैरे टाकला तरी चालेल ना, सीझन आहे तर आता. आणि या सारामध्ये ती आता हे बघा हा जो आपला जवला आहे ना धुवून घेतलेला तो ती टाकणार आहे, बारीक जवला हा बारीक करदी वगैरे नाही सुका बारीक जवला. तो त्याला साराला कड येईपर्यंत तो नाजूक आहे ना जवला, तो सुजणार तोपर्यंत. ते पण तू झाकून ठेवणार आहेस? नाही. अच्छा त्याला कड येऊ दे ना चांगला येऊ दे. वरून हे तिने ओलं खोबरं असं घेतलेलं आहे, किसलेलं ओलं खोबरं ते टाकलंय. भाजी पुन्हा परत तिने एकदा असं मिक्स करून घेतली आहे, आणि हा मध्ये मध्ये येऊन तिला काय काय कामं सांगतोय, कशा काम सांगतोय, घे तुझ्या हातात पाणी, गरम पाणी पाहिजे मला. आवाज चढलो एकदम, खोकला सुटलाय, खोकला सुटलाय त्याला गरम पाणी पाहिजे. तर फणसाची भाजी सुद्धा झालेली आहे करून. मांजर बघा, मांजर जेवून बिवून आता बसला मस्तपैकी एकदम. आम्ही पण जेवलो मांजर पण जेवलो. वर बघू सांग वहिनी का खाली आपण काढल्यानंतर आबोलीची फुलं आणलीत वहिनीने, आणि ती गजरा बनवते गाठ मारून ना गाठीच. तर तुझ्याकडे चालला.
आराम कर, आराम करू घेत आता, जेवण झाला त्याचा पण, तुझा झाला त्याचा झाला, मस्त. ही बघ ती गजरा बनवते, गाठ मारून बनवतस की सुईतलो गाठीचं.